नमस्कार, मी नीता, नीताज किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एकदम हटके अशी तिळगुळाच्या चिक्कीची डॉल करून दाखवणार आहे। ही डॉल जेवढी सुंदर आहे तेवढीच ती करायलाही एकदम सोपी आहे। तर अशा सोप्या सोप्या पद्धतीने सुरुवात करूया आपल्या तिळगुळाच्या डॉलच्या रेसिपीला। पहिल्यांदा आपण या तिळगुळाच्या चिक्कीसाठी लागणारे साहित्य बघूया। इथे मी 2 वाट्या म्हणजे 200 ग्राम सफेद तीळ घेतलेले आहेत। हे 2 वाट्या म्हणजे 230 ग्राम गुळ आहे। यातलं 1 वाटी गुळ चिक्कीचा आहे आणि 1 वाटी साधं गुळ आहे। मला इथे चिक्कीचा गुळ डार्क रंगाचा मिळाला नाही, म्हणून मी इथे 1 वाटी डार्क रंगाचा साधा गुळ घेतलेला आहे। कारण मला इथे डॉलचा कलर थोडा डार्क हवा होता, म्हणून मी इथे डार्क कलरचा साधा गुळ वापरलेला आहे। आणि हा 1 चमचा साजूक तूप आणि 1 चमचा वेलचीची पूड घेतलेली आहे। ही डॉल बनवण्यासाठी इथे मी 1/2 कटची डॉल घेतलेली आहे। आणि या डॉलची फ्रॉक बनवण्यासाठी इथे मी 3 साईजच्या 3 वाट्या घेतलेल्या आहेत। माझ्याकडे एकदम मोठ्या साईजची वाटी नव्हती, म्हणून मी इथे हा बाउल घेतलेला आहे। आता या बाउलपेक्षा किंवा मोठ्या वाटीपेक्षा कमी साईजची वाटी मिडलमध्ये ठेवायची आहे आणि मिडल वाटीपेक्षा आणखीन एक छोटी वाटी वरती ठेवायची आहे। अशा 3 साईजच्या वेगवेगळ्या वाट्या घ्यायच्या आहेत आणि या वाट्यांपासून आपल्याला या डॉलची फ्रॉक बनवायची आहे। आता पहिल्यांदा आपल्याला चिक्कीसाठी तीळ भाजून घ्यायचे आहेत। त्याच्यासाठी मी इथे गॅस ऑन करून कढईमध्ये तीळ टाकून घेतलेले आहेत आणि हे तीळ आपल्याला चांगले गोल्डन होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत। आता तीळ भाजून झाल्यानंतर इथे आपल्याला चिक्कीचा पाक करायचा आहे। त्याच्यासाठी मी इथे याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला गुळ टाकलेला आहे। इथे आपल्याला ही चिक्की किंवा चिक्कीची डॉल करण्यासाठी चिक्कीचा गुळ घेणंच आवश्यक आहे। जर तुम्ही इथे नुसता साधा गुळच वापरला तर इथे आपल्याला डॉलचे कपडे किंवा त्याचे स्ट्रक्चर्स नीट वळता येणार नाही। कारण चिक्कीचा गुळ हा लवचिक असल्याने डॉलचे कपडे किंवा त्याचे स्ट्रक्चर्स बरवताना तुटत नाही आणि त्यामुळे पाहिजे त्या आकारामध्ये स्ट्रक्चर्स वळता येतात। आता हा गुळ चांगला मेल्ट करून यातले सर्व गुळाचे तुकडे मोडून घ्यायचे आहेत आणि हा पाक आपल्याला मंद आचेवरच शिजवायचा आहे। आता या गुळाच्या पाकावर बुडबुडे किंवा फेस आलेला आहे, याचा अर्थ आपला पाक चांगला शिजलेला आहे। पण आपल्याला ही डॉल बनवण्यासाठी पाक कसा पाहिजे ते मी तुम्हाला दाखवते। इथे मी एका वाटीमध्ये साधं पाणी घेतलेलं आहे आणि या वाटीमध्ये थोडा गुळाचा पाक टाकून घ्यायचा आहे। आता या पाण्यातल्या गुळाची एक गोळी वळून घ्यायची आहे आणि ही गोळी आपल्याला वाटीमध्ये अशा प्रकारे आपटून बघायची आहे। या गोळीचा असा खडा मारल्यासारखा आवाज आला की समजा आपला पाक शिजलेला आहे। आता आपल्याला या पाकामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि हे तीळ आपल्याला या गुळाच्या पाकामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत। हे तीळ या गुळाच्या पाकामध्ये चांगले एकजीव झाले की नंतर त्याच्यामध्ये वेलचीची पूड ॲड करायची आहे। वेलचीची पूड ही ऑप्शनल म्हणून आहे, जर तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरीही चालेल। या डॉलची चिक्की करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे आपल्याला तिळापेक्षा गुळाचा प्रमाण थोडा जास्त घ्यायचा आहे। कारण गुळाचं प्रमाण जास्त असेल तर चिक्की चांगली स्ट्रेचेबल होते। आता आपल्याला सर्व वाट्यांवर तूप लावून घ्यायचं आहे आणि या लाटण्याला आणि पोलपाटालाही आपल्याला भरपूर तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे ही चिक्की पोलपाटाला लाटण्याला किंवा वाट्यांना चिकटून राहणार नाही। म्हणून आपल्याला अशा प्रकारे तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे। आता या चिक्कीचं थोडं मिश्रण मी पोलपाटावर घेतलेलं आहे। हे मिश्रण खूपच गरम आहे, म्हणून मी इथे चमच्याचा वापर करून अशा पद्धतीने त्याला उलटून पालटून घेतलेलं आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडं कोमट होईल आणि हाताला चटका लागणार नाही। आता हे मिश्रण थोडं कोमट झालेलं आहे, म्हणून मी अशा प्रकारे हातानेच त्याचा एक गोळा केलेला आहे आणि पुन्हा एकदा थोडा तूप लावून या गोळ्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे। हे मिश्रण थोडं गरम असतानाच याची पटापट पोळी लाटून घ्यायची आहे। जर हे मिश्रण थंड झालं तर याची पोळी लाटणं खूपच अवघड जाईल, म्हणून शक्य तेवढ्या लवकर याची पोळी लाटून घ्यायची आहे। आता मला जमेल तेवढी याची पातळ पोळी करून घेतलेली आहे। आता ही पोळी काढताना एका कालथ्याच्या किंवा सुरीच्या सहाय्याने अलगच काढून घ्यायची आहे आणि नंतर ती सर्वात मोठ्या वाटीवर अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे। ही आपल्या डॉलच्या फ्रॉकची बॉटम लेअर आहे। आता या फ्रॉकच्या कड्या अशा पद्धतीने थोड्या दुमडून घ्यायच्या आहेत।
त्यामुळे या डॉलची फ्रॉक थोडी ओरिजिनल दिसेल। तर अशा पद्धतीने या डॉलच्या फ्रॉकची एक लेअर तयार झालेली आहे। आता या फ्रॉकच्या दुसऱ्या लेअरसाठी इथे मी चिक्कीचं थोडं मिश्रण घेतलेलं आहे आणि हे मिश्रण घेताना आपल्याला पहिल्या मिश्रणापेक्षा थोडं कमी मिश्रण घ्यायचं आहे। आता पुन्हा एकदा हातावर आणि पोलपाटावर तूप लावण्याची दुसरी पोळी लाटून घ्यायची आहे। ही चिक्कीची पोळी लाटताना सारखी पोलपाटाला आणि लाटण्याला चिकटत राहते, म्हणून आपल्याला पोलपाटाला आणि लाटण्याला सतत तेल किंवा तूप लावत राहायचं आहे, त्यामुळे ही चिक्कीची पोळी न चिकटता पटकन लाटता येईल। तर ही माझी दुसरी ही पोळी लाटून तयार झालेली आहे। आता ही पोळी मधल्या वाटीवर टाकून घ्यायची आहे आणि ती अशा प्रकारे हाताने दाबून चांगली सेट करून घ्यायची आहे। ही चिक्कीची पोळी गरम आहे तेव्हाच एका बोटाच्या सहाय्याने याच्या मध्यभागी एक छोटासा होल करून घ्यायचा आहे, कारण नंतर आपल्याला याच्यामध्ये डॉल टाकून घ्यायचे आहे। आता या डॉलच्या फ्रॉकची दुसरी लेअर तयार झालेली आहे आणि ती मी पहिल्या वाटीवर अशा प्रकारे अरेंज करून ठेवलेली आहे। हे चिक्कीचं मिश्रण थंड झालं होतं म्हणून मी पुन्हा एकदा गॅसवर याला गरम करून घेतलेलं आहे। आता आपल्या डॉलच्या फ्रॉकची तिसरी लेअर करायची आहे, म्हणून मी इथे मधल्या पोळीपेक्षा आणखीन थोडं कमी मिश्रण घेतलेलं आहे। आता याही गोळ्याची आपल्याला छोटीशी पोळी तयार करायची आहे आणि ही पोळी तयार करून शेवटच्या छोट्या वाटीवर टाकून घ्यायची आहे। आता याही पोळीला फ्रॉकचा शेप देऊन त्याच्या मध्यभागी एक छोटासा होल करून घ्यायचा आहे आणि ही वाटी दुसऱ्या वाटीवर अरेंज करून ठेवायची आहे। तुम्ही या वाट्या वेगवेगळ्या ठेवल्या तरीही चालतील, कारण नंतर यातल्या वाट्या काढून पुन्हा एकदा आपल्याला या डॉलची फ्रॉक एकत्र करायची आहे। आता मला या डॉलचा वरचा ड्रेस तयार करायचा आहे, म्हणून मी इथे एक छोटासा गोळा घेऊन अशा प्रकारे रेक्टॅंगलमध्ये लाटून घेतलेला आहे। या डॉलच्या ड्रेसला चांगला शेप येण्यासाठी इथे मी या चिकीला सुरीच्या सहाय्याने थोडं कट केलेलं आहे। आता ही कट केलेली चिकी या डॉलच्या वरच्या बाजूला लावून घ्यायची आहे आणि ही चिकी या डॉलला चांगली चिकटून राहण्यासाठी व्यवस्थित दाबून घ्यायची आहे। आता आपण ज्या वाट्यांवर चिक्कीच्या पोळ्या लाटून ठेवल्या होत्या त्या आता चांगल्या थंड झालेल्या आहेत आणि ही वाटी या चिक्कीतून काढताना एकदम अलगदरीत्या काढायची आहे, कारण ही चिक्की थंड झाल्यामुळे जर यातली वाटी काढताना जास्त प्रेस केला तर आपली चिक्की तुटू शकते। आता सेम पद्धतीने आपल्याला तिसरीही वाटी या चिक्कीमधून काढून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे आपली ही डॉलची फ्रॉक रेडी झालेली आहे। आता मगाशी जो आपण चिक्कीवर होल केला होता तिथूनच आपल्याला ही डॉल अरेंज करायची आहे। आता आपल्या डॉलच्या कमरेच्या बाजूला थोडी गॅप पडलेली आहे, तिथेही आपल्याला फ्रॉकचा एक पार्ट करायचा आहे। इथे मी या चिक्कीचं मिश्रण घेऊन त्याचा गोळा करून अशा पद्धतीने रेक्टॅंगलमध्ये लाटून घेतलेला आहे आणि ही लाटून घेतलेली चिक्की डॉलच्या कमरेच्या बाजूला अशा प्रकारे लावून घ्यायची आहे। या चिक्कीच्या कड्या थोडा फोल्ड करून त्यांना फ्रॉकच्या लेसचा थोडा शेप द्यायचा आहे, त्यामुळे या डॉलची फ्रॉक एकदम ओरिजिनल दिसेल। आता मी चिक्कीची एक छोटीशी गोळी घेऊन तिला लांबट आकारामध्ये लाटून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे सुरीने कट देऊन त्याचे दोन भाग केलेले आहेत। आता ही कट केलेली चिक्की ड्रेसच्या वरच्या बाजूने लेस म्हणून लावून घ्यायची आहे आणि यांना लेसचा शेप येण्यासाठी थोड्या फोल्ड करून घ्यायचे आहेत। आता मी या डॉलसाठी एक छोटीशी पर्स करणार आहे। त्याच्यासाठी मी इथे चिक्कीचा एक गोळा लाटून त्याला अशा प्रकारे स्क्वेअर शेपमध्ये कट केलेला आहे आणि या कट केलेल्या पार्टमधून मी या पर्सचा हँडल करून घेणार आहे। आता हा हँडल हा स्क्वेअर शेपला चिकटवून घ्यायचा आहे आणि ही छोटीशी तयार केलेली पर्स या डॉलच्या हातामध्ये ठेवायची आहे। आता मला या डॉलसाठी दोन रोजेस बनवायचे आहेत, म्हणून मी चिक्कीचा आणखीन एक गोळा लाटून त्याला अशा प्रकारे सुरेने कट केलेला आहे। आता या कट केलेल्या चिक्कीला अशा प्रकारे त्याला राऊंड शेप देऊन त्याचा एक रोज करून घ्यायचा आहे। तुम्ही तुमच्या आयडियानुसार आणखीन क्रिएटिव्हिटीज करून या डॉलला बऱ्याचशा पद्धतीने सजवू शकता। मी जमेल तेवढा माझ्या पद्धतीने या डॉलला सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे। आता मी हे दोन्ही रोजेस बनवून या डॉलच्या फ्रॉकवर हाताच्या साईडने ठेवलेले आहेत। तुम्हाला जर इथे एकच रोज बनवायचा असेल तर तुम्ही इथे एकच रोज बनवला तरीही चालेल। आता मी चिक्कीची एक छोटीशी गोळी घेऊन तिला अशा प्रकारे लांबट आकारामध्ये शेप दिलेला आहे आणि ती डॉलच्या गळ्याच्या भोवती नेकलेस म्हणून लावून घेतलेली आहे। आता मला या डॉलला एक छोटीशी हॅट बनवायची आहे आणि ही हॅट बनवण्यासाठी इथे मी एका बॉटलचा झाकण घेतलेला आहे आणि चिक्कीची एक छोटीशी पोळी लाटून तिला झाकणावर अशा पद्धतीने ठेवून तिला हॅटचा शेप दिलेला आहे। आता या चिक्कीचा झाकण काढून ही तयार केलेली हॅट या डॉलच्या डोक्यावर ठेवून द्यायची आहे।
इथे मी आणखीन काही चिक्कीच्या पट्ट्या बनवून या डॉलच्या ड्रेसवर लावून घेतलेले आहेत आणि या डॉलची फ्रॉक पूर्णपणे कंप्लीट केलेली आहे। तर ही माझी सुंदर अशी तिळगुळच्या चिक्कीची डॉल तयार झालेली आहे। ही डॉल तुम्ही मकर संक्रांतीला, हळदी कुंकूला किंवा लग्नाच्या रुखवतीला सुद्धा करू शकता। तर आजची ही माझी तिळगुळची डॉल जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। मस्त रहा, स्वस्थ रहा, बाय।